दापोली तालुक्यातील मांदिवली गावचा सुपुत्र नकुल भावेश कारेकर यानं राष्ट्रीय जिम्नॅस्टिक ट्रॅम्पोलिन चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक पटकावून ऐतिहासिक कामगिरी केली आहे। देशभरामधून आलेल्या दिग्गज खेळाडूंमध्ये नकुलनं अत्यंत दमदार कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवलाय। ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक हा उच्च कौशल्य, संतुलन आणि शारीरिक क्षमतेचा कस लावणारा खेळ असून नकुलनं केलेली ही कामगिरी संपूर्ण कोकणासाठी अभिमानाची बाब ठरली आहे। त्याच्या ह्या यशामागे दीर्घकालीन मेहनत, योग्य प्रशिक्षण आणि अटळ चिकाटीचा वाटा आहे। मांदिवली आणि दापोलीतील नागरिकांनी नकुलवर अभिनंदनाचा वर्षाव केलाय। या विजयामुळे गावातील तरुण खेळाडूंना मोठी प्रेरणा मिळाली आहे। नकुल सध्या पुण्यातील हिंजवड येथील श्री स्पोर्ट अकॅडमीमध्ये श्रीकांत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली कलात्मक जिम्नॅस्टिक आणि ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिकचं प्रशिक्षण घेतोय। गेल्या वर्षी नकुलनं हाँगकाँग येथे झालेल्या आशियाई ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक स्पर्धेमध्ये भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करून आपली चमक दाखवली होती। नकुलच्या हे यशामुळे दापोली आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव रोशन झालेलं आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी।